नमस्कार युवकार. निश्चयाचा महामेरू, बहुतेजनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी अशी ओळख छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांची केली होता. खरं म्हणल्यास छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हांचे गोंयाबद्दलचे योगदान अतुलनीय आहा हे सगळ्यांक खबर आसा. आज सनातन राष्ट्र संक्रांत महोत्सवाच्या कार्यावळीच्या निमतान हांगा एक एक्झिबिशन भरलां आनी तें एक्झिबिशन अशें की छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजांची जी वापरिल्ली शस्त्रां आसा, जे वापरिल्ल्यो वस्तू आसा तांचे हांगा एक्झिबिशन भरलां तें आमी आयज पळयतले. प्रुडंटची टीम आयज संक्रांत महोत्सवाक आयल्या आनी त्या सगळ्या फाटभुंयेचेर जे हांगा कितें आसात, जी शस्त्रां आसात, जी सामुग्री आसात तांचें दर्शन आमी करतले, तांचें महत्व आमी समजून घेतले, नेमकें तें कितें तें आमी जाणून घेतले. चला आमी या संक्रांत महोत्सवातल्या ह्या शस्त्रसामुग्रीच्या प्रदर्शनात. या सनातन राष्ट्र संक्रांत महोत्सव मध्ये आपण इथे शिवकालीन ऐतिहासिक शस्त्रास्त्र प्रदर्शन लावलेलं आहे. मी चिंचवड पुणे इथून आलेलो आहे आणि ऐतिहासिक शिवकालीन शस्त्रास्त्रामध्ये जवळजवळ 300 वर्षापासून तर साधारण 150-200 अलीकडच्या कालखंडातील जे मध्ययुगीन कालखंड म्हणतो या कालखंडातील सगळीच शस्त्रे या प्रदर्शनामध्ये लावण्यात आलेली आहे. विशेषतः जी महाराजांनी वापरलेली काही शस्त्र होती ती पण या प्रदर्शनामध्ये कुठल्या पद्धतीने वाघनखं होती, कुठल्या पद्धतीने त्यांच्या मराठा धोप तलवार होत्या, अशी त्यांची शस्त्रांचं आपण दक्षिणेकडची उत्तरेकडची अशी विविध शस्त्र या प्रदर्शनामध्ये. पण जेव्हा महाराजांचा 6 जून 1674 किल्ले रायगडावर ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला राज्याभिषेक झाला तेव्हा महाराजांनी एक स्वतःचं नाणं पाडलं होतं. ही नाणे म्हणजे शिवराई नाणी आपण इथं बघू शकता. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी शिवराई पद्धतीची नाणी पाडली होती ती एका साईडला श्री राजा शिव आणि मागच्या साईडला श्री राजा शिव आणि मागच्या साईडला छत्रपती असं या अक्षरावर लिहिलेलं आहे. याच्या बाजूला डॉट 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 असतात म्हणून याला रायगडची शिवराई किंवा डॉटेड शिवराई म्हणतात. त्यानंतरच्या कालखंडात शाहूपूर्व काळामध्ये श्री राजा शिव ही दुदांडी शिवराई पाडली गेली आणि त्यानंतरच्या कालखंडामध्ये अंग्लकालीन कालखंडामध्ये त्याच्यावर फसली कालगणना आली आणि त्यावरती तारीख दिखाल त्याला डेटेड शिवराई अर्थ तिन्ही प्रकारच्या शिवराई या तांब्यामध्ये 12 ग्रॅम वजनाच्या आपण या प्रदर्शनात लावले, जेणेकरून महाराजांची तिन्ही पद्धतीची नाणी या प्रदर्शनातून बघायला मिळतील. आणि महाराजांनी जे काही होन पाडले होते 2.75 ग्रॅमचे ते होनची प्रतिकृती आपण याच्यामध्ये प्रदर्शनात लावलेली आहे. इथं आपण एक समकालीन चित्र बघू शकता. ते छत्रपती शिवाजी महाराजांचं एका डच चित्रकाराने काढलेलं आहे आणि तो डच चित्रकार डच भाषेत म्हणतोय सॉलेज ग्राउनिज मार्ट्रिज वस्ट. सॉलेज म्हणजे शिवाजी, मार्ट्रिज म्हणजे मराठा, वस्ट म्हणजे राजा. मराठ्यांचा राजा कोणता? छत्रपती शिवाजी महाराज. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातामध्ये 3 शस्त्र बघायला मिळतात. हे ओरिजिनल पीक आहे. हे ओरिजिनल पीक एका डच चित्रकाराने गोवळकोंडा शैलीमध्ये काढलेलं चित्र आहे. ब्रिटिश लायब्ररी म्युझियम लंडन इथे चित्र आज सुद्धा उपलब्ध आहे मूळ कॉपी याची. आणि त्याच्यामध्ये महाराज शस्त्रसज्ज आहेत, त्यामुळे आपण शस्त्रधनाचं हे मूळ आपण इथे ठेवलेलं आहे. आणि जी शस्त्र महाराजांच्या हातात दाखवले त्यामध्ये ही धोप नावाची तलवार आहे जी विशेषतः शिवाजी महाराजांच्या 3 तलवार होत्या, जगदंबा, तुळजा आणि भवानी. विशेषतः महाराजा मराठा तलवार किंवा अनेक जे घोडदळामध्ये वापर जाणाऱ्या ह्या अशा पद्धतीची तलवार असायची. अत्यंत सुरक्षित अशी चिमूट असायची आणि वाढलेली लांबी एक शस्त्राचं वैशिष्ट्य आहे. प्रत्येक दलमध्ये कारण याच्यामध्ये 2 उपयोग आहेत. कारण हे शस्त्र मुळात करस्य बलम, करबल या शस्त्रापासून अपभ्रंश पुढे तलवार शब्द झालेले आहे. करस्य बलम म्हणजे हाताचं बळ वाढवणारं शस्त्र आहे. मग तुम्ही एखाद्याचं तुम्हाला तलवार एखाद्याला जर बळ घेऊन मारायचे तर दोन्ही हाताने पकडायची आणि असं तुम्ही मारू शकता. आणि त्याच पद्धतीने दुसरं तर याचे काही वार आणि पवित्र असतात. तुम्ही वार आणि पवित्र घेतली तर असं तुम्ही एखाद्याला पट्टीची कपाळ मोक्ष मारू शकता. दुश्मन अगदी जवळ आल्यानंतर क्लोज बॅटल मध्ये इतकी मोठी तलवार काढण्यापेक्षा ह्या गजानं सुद्धा त्याच्यावर वार केला जायचा. आणि ह्याचं इतकं मोठं पात्र ह्याच्यासाठी मराठ्यांची उंची मध्ययुगीन काळात सुद्धा मध्यम होती. ती काय अगदी मोठी 7-8 फूट नव्हती ती. पण घोड्यावर बसल्यानंतर दुश्मनापासून आपलं जे अंतर वाढतं ते कव्हर करण्यासाठी म्हणून इतके मोठे पाते आपल्याला बघायला मिळतात. अशा पद्धतीने तलवारीचा उपयोग महाराजांनी घोडदळांमध्ये केलेले आणि जैसे ज्याचे अश्वबल तैसी त्याची पृथ्वी असं म्हटलं. आणि अश्वबलासाठी लागणारी शस्त्र ही सगळी धोप पद्धतीची तलवार आहे.
त्यानंतर अजून एक दुसरं एक शस्त्र इथं बघायला भेटतो. महाराजांच्या हातामध्ये वरमुखी पट्टा आहे. आपण पण इथं पट्टे लावले, त्याला गटलेट स्वार म्हटलं जातं. ही दुधारी आणि कडक पात्याची तलवार असते एक पद्धतीची. जसं मराठा तलवारमध्ये तुमची मूठ सुरक्षित आहे, तशी या पट्ट्यामध्ये तुमची मुठीपासून या कोपऱ्यापर्यंत पूर्ण हात सुरक्षित आहे. आणि ह्याला पट्टेकरी म्हटलं जातो. आणि दोन्ही हाताने लढणारे आपल्याकडे विविध पट्टेकरी होते. त्यामध्ये बाजीप्रभू देशपांडे असतील, जीवा महाल असतील, अशी उत्तम पट्टेकरी होते. आणि स्वतः महाराज जो पट्टा वापरायचा त्याचं नाव यशवंत नावाचा पट्टा होता. असे पट्टे आक्रमण आणि आक्रमण केलं तर तुमचं संरक्षण होणार आहे, हे पट्ट्याचं वैशिष्ट्य आहे. अफजल खानाचा वध करण्यासाठी महाराजांनी वापरलं होतं. जेव्हा अफजल खान आपल्या महाराष्ट्रावर चालून आला आणि महाराजांच्या ह्याच्या करण्यासाठी जो येता त्याने आपल्या ह्याच्यावर तुळजापूरच्या भवानीवर आणि पंढरपूरच्या विठोबावर आक्रमण करण्याचा प्रयत्न केला आणि तिथल्या मूर्ती उत्पन्न करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा महाराजांनी ठरवलं की अफजल खानाचा आता आपण वध करायचा. आणि महाराजांनी प्रतापगडला अफजल खानाच्या भेटीमध्ये जी महत्वाची शस्त्र वाढले आणि अफजल खानाचा वध केला, तर महाराजांनी वाघ नख आणि पिछवा ही 2 शस्त्र वापरलेली आहे. पण बघतोय तो घोळच आहे हा. गदा, घोयाड आणि तलवार ह्या 3 शस्त्रांच्या मिश्रणातून बनलेला आहे. एखादा युद्धात चिलकत घालून आला, शस्त्रान घालून आला, दास्ताने घालून आला हातात, तर त्याच्यावर कोणत्याही शस्त्राचा कसल्याही पद्धतीचा इफेक्टच होत नाही. त्याच्यासाठी चिलकत फोडण्यासाठी, शस्त्रान फोडण्यासाठी ह्या शस्त्राचा उपयोग केला जातो. स्वतः शिवाजी महाराजांनी जे काही गुरुज वापरले त्याचं नाव शंभू प्रसाद आहे. आणि हे शस्त्र मोठमोठ्या ढाली, चिलकती हे फोडण्यासाठी वारा करण्याचा तो अत्यंत भेदक आणि याचा प्रकार मारा या शस्त्राने करतायत. एक सुसनपत्ता नावाची एक तलवार येते. ही सुसनपत्ता म्हणजे इंडो इस्लामिक पद्धतीची, हिची मूठ ही हिंदू पद्धतीची आणि पात हे मुस्लिम पद्धतीचं, इस्लामिक पद्धतीचं. त्यामुळे सुसन पत्ता, जो सुसन म्हणजे लिली आणि पत्ता म्हणजे पान, लिलीच्या पानाच्या आकाराची तलवार आहे म्हणून ही तलवार सुसन पत्ता म्हणतात. आणि अकबराचं जे चरित्र आहे ना अकबरी, त्याच्यामध्ये याचे उल्लेख सापडतात. गोलिया एक प्रकारची पर्शियन शमशेरच असतात. म्हणजे पर्शियन भाषेमध्ये शमशेर म्हटलं जातं, तिला मराठीत आपण तलवार इंग्लिशमध्ये स्वॉर्डच म्हणतो. ही अत्यंत अशी वक्र असते आणि जेवढी वक्र तेवढी ती आतमध्ये जास्त डीप वार करून ती कापून काढण्यात येत आहे. म्हणून या विशेषतः शमशेरी किंवा गोलिया पंजाबकडे वापरले गेले. हे जे साकदंड हे तुळापूर या ठिकाणी काम करताना सापडले होते. ते एक मडक्यामध्ये ते भरून ठेवले होते. जे जो काम करत होता त्याला ते सापडले. त्याला वाटलं खजिना वगैरे काहीतरी असं जुन्या लोकांचं, त्याने ते घरी नेले. पण त्यात ते साकदंड होते. त्याने परत त्याच्या वडिलांनी सांगितले की तुळापूर या ठिकाणी त्रिवेणी नदीचा संगम आहे, संगमेश्वर मंदिर आहे, हे तुळापूर लोकांना सुपूर्त करे संभाजी महाराजांचे साकदंड आहे. त्यांनी आमच्याकडे दिल्यानंतर पुरातत्व खाते ते घेऊन गेलं, त्याची टेस्टिंग केली आणि त्याच्यावरती 2 जणांचे रक्ताचे अंश आढळले होते. त्यांनी ते आम्हाला सांगितले की संभाजी महाराजांचे व कविकलजी महाराजांचे साकदंड आहे. त्यानंतर परत ते टेस्ट केली. हे जे आता जे आपले साकदंड असतात ते वेल्डिंग वगैरे त्यांनी जॉईन केले जातात. हे त्या काळामध्ये जे शिसं असतं त्या शिसाचे आणि ते जोडलं जातं. ते साकदंड हे आपल्याला समजतं की हे त्या काळातले, हे पोर्तुगीज मध्ये जो त्याचा शिक्का असतो तो शिक्का देखील त्या काळातला आहे याच्यावरती. त्यामुळे आपल्याला समजतं की संभाजी महाराजांचे साकदंड आहे. पण हे आता आपल्याकडे आहे की पुरातत्व खात्याकडे त्याची तपासणी केली? नाही, तुळापूरच्या ग्रामपंचायत काही ग्रामपंचायतची सर्व निगा घेते. शौर्यपीठ तुळापूर या ठिकाणी. हे भाल्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत. भाल्यांमध्ये मुख्यतः 3 प्रकार आहेत: अश्वकुंत, गजकुंत आणि पदकुंत. पदकुंत म्हणजे पायदळातला भाला. हे आपण बघतोय हे पायदळातले भाले आहेत सगळे. त्यात अश्वकुंत म्हणजे घोडदळातला भाला, त्याला सांग सुद्धा म्हटलं जातं, तो सुद्धा पुढे आहे. आणि गजकुंत म्हणजे हा असा छोट्या पद्धतीचा फाळफुडा असतो आणि त्याला मोठी काठी लावली जाते, ज्या माध्यमातून हत्तीवर बसलेल्या माणसानं खालच्या योद्ध्यांना मारता यावं ह्यासाठी. एक अश्वकुंत, अश्व म्हणजे घोडा, कुंत म्हणजे भाला, हे संस्कृत शब्द आहे. जो घोड्यावरनं लढणार आहे त्या पद्धतीचे अश्वकुंत, जो घोड्या हत्तीवरनं लढणार ते गजकुंत आणि जे पायदळात लढणार ते पदातिकुंत. म्हणजे अशा वेगवेगळ्या पद्धतीचे महाराजांचे 3 दळामध्ये भाले वापरले गेलेले. इथं आपण वेगवेगळ्या पद्धतीचे भाले बघू शकता. आणि अशा महाराजांनी जे शस्त्र वापरली त्यामध्ये एक महत्वाचं शस्त्र म्हणजे विट. हे विट असं शस्त्र आहे जे आपण भाला वापरतो किंवा भाला येत असतात. हे लोक भाला फेकून मारू शकत नाही किंवा त्यांच्याकडे दुसरं फेकल्यानंतर दुसरं शस्त्र नसतं. मग अशा टायमाला एक शस्त्र जवळ पाहिजे. म्हणून मराठ्यांच्या काळामध्ये अत्यंत असं प्रगत शस्त्र बनवलं गेलं जे म्हणजे विट. ज्याला विटकरी म्हणतात. जसं धारकरी, पट्टेकरी आणि विटेकरी असं असतं. हे शस्त्राला दोरी असते आणि हाताला दोरी बांधायची आणि फेकून मारायची आणि परत शस्त्र आपल्याकडे घ्यायचे. अत्यंत म्हणजे 3000 जर कोण विरुद्ध पार्टीवाले आले किंवा गण्याने आले आपल्या विरुद्ध लढायला, 300 विटेकरी असतील तर त्यांना सहज मारू शकत असतील. हे आपण बघतोय त्या मराठे शाहीच्या कट्या आहेत. सगळ्या योद्ध्यांसोबत एक मोठं शस्त्र, एक छोटं शस्त्र आणि त्याच्या बचावात्मक शस्त्र म्हणून ढाल, असे सगळे शस्त्र वापरले जायचे. तर मराठ्यांकडे शक्यतो अशा पद्धतीच्या कट्या आहेत
ज्यामध्ये हात घातल्यानंतर हाताच्या दोन्ही बाजूंचं संरक्षण होतं आणि पुढच्याला मारण्यासाठी पण ते उपयुक्त असतं. हे आपण आता बघतोय त्या राजस्थानी महिलांच्या कट्ट्या आहेत. शस्त्र हे योद्ध्याच्या हाताच्या मापावर, त्याच्या उंचीवर आणि त्याच्या वजनावर बनवलं जायचं. योद्ध्याचं वजन जितकं असेल तितकं त्याच्यापेक्षा कमी वजनाचं शस्त्र असायचं. सगळे शस्त्र हे 1.5 किलोच्या आत असायचे. 65 किलो 75 किलो जे आता आपल्याला ऐकायला मिळतं असे कोणतेही शस्त्र आज तागायत युद्धामध्ये खेळले जायचे नसायचे. हे शस्त्र असायचे पण हे दान म्हणून देवाला दिले जायचे. ही सगळी मोठी शस्त्र आहेत, तर तलवार असतील, हे सगळे असी ज्याला संस्कृतमध्ये म्हटलं जातं. जसं आपण करस्य बलम करबल बघितलं, पण असी नावाने पण हे शस्त्र ओळखले जातात. आणि या असींपासून असी पुत्रिका म्हणून जी शस्त्र आहेत तीच पुत्रिका म्हणजे सगळी लहान, अशी सगळी लहान शस्त्र अत्यंत घातक अशी शस्त्रांचा बऱ्याच ठिकाणी उल्लेख येतो. आता ढाली म्हटलं की आपल्याला ते संरक्षणाचं साधन म्हणून त्याकडे बघितलं जातं. आणि ढाल असेल तर आपण ते स्वतःचं संरक्षण करू शकतो. कुठलाही वार केला तर आपण त्या ढालीवर झुलून घेतो. त्या ढालीचं एवढं एक वैशिष्ट्य आहे की त्या ढाली वेगवेगळ्या पद्धतीच्या असतात. म्हणजे काही गेंड्याच्या कातडीचे आहेत, इथं म्हशीच्या कातडीचे आहेत, उंटाच्या कातडीचे आणि काही पोलादाच्या ढाली आहेत. अशा लेदरपासून किंवा पोलादापासून बनवलेल्या ढाली आहेत. हे चिलखत आहे. हे पुढे बघतो ते आपण युरोपियन पद्धतीचं चिलखत आहे. त्या मागच्या बाजूला हे जाळीचं आपल्याकडे असणारी चिलखत आहे. ती शिवाजी महाराज अफजल खानाच्या भेटीवेळी शक्यतो जाळीचे चिलखत घालून गेल्याचे जास्त संदर्भ आहेत. कारण त्याच्या मागे असं आहे की हे चिलखत घातल्यानंतर माणूस कोणत्याही पद्धतीचे मुवमेंट करू शकतो, कसाही हलू शकतो. पण हे चिलखत घातल्यानंतर त्याला हलणं त्याच्यावर लिमिटेशन येतात. त्यानंतर जे एक महत्वाचं शस्त्र जे पूर्वीपासून जे वैदिक काळापासून पुराणामध्ये ज्याचे उल्लेख मिळतात ते म्हणजे खांडा नावाचं शस्त्र आहे. त्याला संस्कृतमध्ये खडक म्हटलं जातं. एखाद्याची खांडोळी करून जेव्हा म्हणतो तेव्हा ते शस्त्र वापरणार आहे ते खांडा नावाचं शस्त्र आहे. जेजुरीचा जो खंडोबा आहे त्याचा मल्हारी मार्तंडचं नाव तो शस्त्रांवरून खांड्यावरून खंडोबा ओळखला गेलाय. खांडे नवमीला ज्याचं आपण शस्त्रपूजन करतो ते खांडा नवमीच हे एक महत्वाचं असं एक शस्त्र आहे. याची निर्मितीच मुळात ब्रह्मदेवाने एका यज्ञापासून केलेली आहे. ही आपण एका बाजूला बघतोय ती कोळाड आहे. ही कोळाड हत्तीचे पाय तोडण्यासाठी युद्धात वापरले जायचे. याला आतल्या बाजूने धाय असते. अजून एक महत्वाचा प्रकार म्हणजे गुप्ती. जिथं शस्त्र न्यायला परवानगी नाही पण स्वतःच्या सुरक्षेसाठी शस्त्र न्यावं लागतं ते म्हणजे गुप्ती. याला स्टिक शॉट्स म्हटलं जातं. अशा कशात असायचं कारण ते दिसायचं ना. हे काठीमध्ये ही काठी असते. याच्या काठीमध्ये आतमध्ये असतं वॉकिंग स्टिक सारखीच असते पण आतमध्ये गुप्त छोट्या अशा धारदार तलवारी लपवलेल्या असत म्हणून त्याला गुप्ती म्हटलं जातं. गुप्त असतं ते. हे एक जुल्फिकार नावाचं तलवार आहे जी मोहम्मद पैगंबराच्या याच्या अगोदर संबंधित येते. तलवारीचा प्रकार आहे. हिला स्प्लिट टिप शॉट्स म्हटलं जातं. म्हणजे स्प्लिट केलेली असते. जे काही तलवार आहे त्याच्यावर जे मुसलमानांच्या पुराणामधले आयात कलम याच्यावर लिहिलेले असतात. करबलच्या लढाईमध्ये विशेषतः ह्या स्प्लिट शॉट वापरले गेले. त्यानंतर त्यांच्या काही धार्मिक विधीसाठी जसं आपण कांडा वापरतो तर लिको अशा पद्धतीच्या मोठ्या तलवारी वापरतात. आपल्याकडे आता सौंदर्य घालण्याची काही शस्त्र आहेत. त्यामध्ये पहिल्यांदा आपण बघू शकतो ती म्हणजे ही बंदूक. ह्या बंदुका ह्या ठासणीच्या असतात. ह्या एकाच जागी ठेवून वापरल्या जातात. ह्या खांद्यावरनं घेऊन कोणत्याही जागी नेल्या जात नाहीत. त्याच्या खालोखाल भाले बघू शकतो. भाल्यांचे वेगवेगळे प्रकार. हे जे संभाजी महाराज अंगावरती साखरदंड होते या साखरदंडाचं दर्शन यासाठी घ्यायचं की संभाजी महाराजांचा या साखरदंडाला स्पर्श झालेला आहे. संभाजी महाराजांचे रक्त या साखरदंडावरती सांडलेले त्यामुळे साखरदंडाचं आपण दर्शन घेतलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूने बघितलं तर ह्याच साखरदंडामुळे आपले संभाजी महाराज काहीच झालेले ही दुसरी बाजू. जर फक्त दर्शन कायसाठी घ्यायचं संभाजी महाराज स्पर्श झाले त्यांचे जे शौर्य आहे ते आपल्या अंगात यावं त्याची एक आपल्याला अनुभूती यावा म्हणून आपण त्याचं दर्शन घेतलं पाहिजे. त्या काळात हे साखरदंड तुटले असे तर आजचा इतिहास आपल्याला सर्व वेगळा दिसला असता. हे जर आपण जरी अंगावर विचार जर केला तर अंगावर शहर येतात आपल्या. बरोबर. खरं तर आम्ही म्हटलं जातं की संभाजी महाराज फक्त 10 वर्ष जरी जगलेले झाले पोर्चुगीजाच्या तावडीतल्या आणि गोंय केन्नाच मुक्त जाल्लें अशें आमी म्हटलें वता. आणि त्याच सगळ्या फाटभुंयेचेर हे एक्झिबिशन असले. छत्रपती संभाजी महाराजांचे जे साखरदंड असले ते आमकां पळोवपाक मेळ्ळे. हांगा आमकां महत्वाचें पळोवपाक मेळ्ळें ते म्हळ्यार हांगा छत्रपती शिवाजी महाराज हांचे सगळे जे जी शस्त्रां आसात ती आमकां पळोवपाक मेळ्ळी. अशेंच कार्यावळींतल्यान आमी तुमच्या मुखार घेवन येता. पळयत रावात प्रुडंट.